मनामध्ये की ह्यांना कुठल्याही परिस्थितीत गाडायचं आहे. आणि म्हणून परवा पत्रकारांनी मला की तसं विचारलं की तटकरेंचा 70,000चा घोटाळा सिद्ध कुठं झालेला आहे. तर मी पत्रकारांना सांगितलं तो घोटाळा आम्ही कुठे काढलाय, तो ज्यांनी घोटाळा काढलाय त्यांना विचारा. हा तर 70,000 कोटीचा घोटाळा हा नरेंद्र मोदी साहेबांनी काढलेला आहे ना. मग नरेंद्र मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की हा घोटाळा झाला नाही म्हणून. मग नरेंद्र मोदीने एक तर सांगितलं पाहिजे की सुनील तटकरे चोर नाही, त्यांनी 70,000 कोटी खाल्ले नाहीत आणि मग खूप चांगले आहेत आणि मग त्यांना मतं द्या. तर नरेंद्र मोदींनी सांगितलं की 70,000 कोटी आणि मग तटकरे खरोखर त्याच्या तटकरे नाक असेल तर मग त्याच्यामध्ये ती भाजपाची मोदीची उमेदवारी घेतली का. त्यांना नाक बी काय राहिलेलं नाही. त्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी उमेदवारी नाही घेतली तर जेल नेऊन टाकेल आणि म्हणून त्याच्यामध्ये